नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MP सर्कल या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जानेवारी 21 ते नोव्हेंबर 21 या दरम्यानच्या ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्याचा आज आपण भाग 2 बघत आहोत. आणि या भाग 2 बघत असताना लक्षात घ्या मित्रांनो, मागचा भाग 1 देखील तुम्हाला बघायचा आहे. आणि हे जे काही सर्व लेक्चर्स आहेत हे तुम्हाला राज्यसेवा पूर्व किंवा कंबाईन पूर्व आणि त्यासोबत ज्या काही इतर एक्झाम्स होणार आहेत त्या सर्व एक्झामसाठी हे सर्व लेक्चर पूर्ण महत्त्वाचे आहेत. आणि तुम्ही हे रिव्हिजन म्हणून खूप छान तुमच्यासाठी असणार आहे. हे तुम्ही देखील बघा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत देखील हे लेक्चर्स पोहोचवू शकतात. तर मी राहुल पाटील आपले सर्वांचे या लेक्चरमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, एक सर्वांना रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपलं जे काही बेल आयकॉन आहे ते तुम्हाला नोटिफिकेशन ऑल करायचं आहे. ठीक आहे, क्लिक करून त्याला ऑल करायचं आहे. आणि जे आपलं ॲप्लिकेशन आहे MP सर्कल ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता आपण वेळ न वाया घालवता लेक्चरला सुरुवात करूया. आजचं लेक्चर थोडंसं शॉर्ट असणार आहे, मात्र याच्या पुढचे जे लेक्चर्स असतील ते थोडेसे 15 ते 20 मिनिटाच्या दरम्यान असतील. त्यामध्ये आपण जास्तीत जास्त घडामोडी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वात महत्त्वाची न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील 50वे अभयारण्य कोणते, तर असा प्रश्न आपल्याला येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, हा तुमचा जॉग्राफीशी रिलेटेड प्रश्न आहे, जसं की आत्ता गौताळा अभयारण्यावर प्रश्न आलेला होता. ठीक आहे, तर 50वे अभयारण्य कोणते आहे, तर कान्हारगावे हे 50वे अभयारण्य आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे हे, तर हे आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, त्याचा एरिया किती आहे 269, त्याला आपण 270 एक राऊंड फिगर लक्षात ठेवूया. 270 चौरस किलोमीटर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कान्हारगाव हे आपले 50वे अभयारण्य आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प जो आहे त्याच्या दक्षिणेकडील भागामध्ये या अभयारण्याचा समावेश होतो. ठीक आहे, तर हे एक आपण या ठिकाणी इमेज लावलेला आहे. तर हे स्टडी IQचं आहे, हे सुद्धा चॅनल तुम्ही बघू शकतात. खूप छान याच्यावर मटेरियल असतं. पुढचं ॲप्लिकेशन आहे, पुढची न्यूज आहे उलू ॲपची. ठीक आहे, आता उलू ॲप काय भानगड आहे, तर बघा लक्षात घ्या, एक चांगलं असं इनिशिएटिव्ह आपण म्हणू शकतो. जे काही महिलांशी निगडीत अनेक इनिशिएटिव्ह आहेत त्यापैकी. तर उलू ॲप म्हणजे काय बघा, तुम्हाला माहिती आहे की स्त्रियांसाठी जे काही प्रसाधनगृह म्हणतो किंवा शौचालय म्हणतो याची खूप कमतरता आपल्याला आपल्या देशामध्ये जाणवते. तर 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी स्वच्छ सुरक्षित प्रसाधनगृहांची सुविधा उपलब्ध करून देणारे उलू ॲप काय झाले आहे, सुरू झालेलं आहे. त्यामध्ये जे शासकीय महिला कर्मचारी किंवा ज्या काही महिला अधिकारी आहेत त्यांना हे ॲप मोफत वापरता येणार आहे. आणि ज्या काही सर्वसामान्य महिला आहेत त्यांना 99 रुपयाचं सबस्क्रिप्शन घेऊन हे ॲप ते यूज करू शकतात. ठीक आहे, तर काय याचा उपयोग काय नक्की, तर महिलांसाठी स्वच्छ सुरक्षित प्रसाधनगृहांची सुविधा उपलब्ध करून देणे हे उलू ॲपचा काय हेतू आहे किंवा याचं काम आहे. बघा या ठिकाणी तुम्ही इमेज बघू शकता त्याची. तर उलू ॲप लक्षात आलं असेल तुम्हाला, 8 मार्च ह्या दिवशी महिलांसाठी स्वच्छ सुरक्षित प्रसाधनगृहांची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. आणि 99 रुपीजचं सबस्क्रिप्शन लक्षात ठेवायचं आहे. नॉर्मल महिलांसाठी, शासकीय महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी हे मोफत आहे. तर तुमच्या सर्वांसाठी अजून एक महत्त्वाची न्यूज की जी TET आपली एक्झाम आहे, TET एक्झाम महाराष्ट्राची, तर त्यासाठी परीक्षा ॲप्लिकेशनवर एक कोर्स सुरू झालेला आहे. आणि जर तुम्ही सर्कल 50 हा जर कोड यूज केला तर तुम्हाला 50% ऑफ त्या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच तुमच्या निगडीत जे काही लोक असतील तुमच्या जवळचे, तर जे TET एक्झामचं प्रिपरेशन करत असतील तर त्यांना तुम्ही हे नक्की रेफर करू शकतात. सर्कल 50 हा कोड जर अप्लाय केला तर 50% डिस्काउंट त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा या ठिकाणी तुम्ही एक इमेज बघू शकतात, राज्य मागासवर्ग आयोग कागदावरच. तर आता तो कागदावर नसून तो काय झालेला आहे, स्थापन झालेला आहे. आणि त्याचे अध्यक्ष सुद्धा निवडण्यात आले आहेत. त्याचे अध्यक्ष कोण आहेत, तर आनंद वसंत निरगुडे. आता हे लक्षात कसं ठेवायचं की बाबा आधी लोक त्रस्त झाले होते, अरे बाबा करा कधीतरी स्थापन करा. आता स्थापन केला तर लोकांना काय झाला, आनंद झाला. ठीक आहे, आनंद निरगुडे. ठीक आहे, त्यानंतर एक पुढची महत्त्वाची योजना आहे, माननीय बाळासाहेब ठाकरे माजी सैनिक सन्मान निधी. आता माजी सैनिक सन्मान निधी या नावातच आहे, माजी सैनिक यांच्यासाठी आहे, जे काय आपले एक्स आर्मी असतात त्यांच्यासाठी. तर बघा माजी सैनिक आणि त्यांच्या विधवा पत्नी, ठीक आहे, यांना त्यांची जी काही घरं आहेत, मग समजा आता घर जर ग्रामीण भागात असेल तर ग्राम विकास विभागाच्या अंडर त्यांची मालमत्ता येत असेल. आणि जर शहरात आणि जर त्यांची मालमत्ता शहरामध्ये असेल तर ते नगर विकास विभागामध्ये येतं. तर आपण आपला जो काही घरावरचा टॅक्स असतो त्याला मालमत्ता टॅक्स आपण म्हणतो. आणि ह्या करातून आता माजी सैनिक किंवा त्यांच्या विधवा पत्नी यांना काय मिळणार आहे, सूट मिळणार आहे. तर लक्षात घ्या, हा जो निर्णय हा वेगवेगळ्या दिवशी झालेला आहे. जो ग्रामविकास विभागाचा निर्णय होता हा आधी आला होता आणि नगर विकास विभागाचा निर्णय हा नंतर आलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, माजी सैनिक सन्मान योजना, याला कोणाचं नाव आहे, बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आहे. आणि ही योजना कोणासाठी आहे, तर माजी सैनिक आणि त्यांच्या विधवा पत्नी यांच्यासाठी मालमत्ता करातून सूट देण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे शिक्षा सेतू प्रकल्प. आता लक्षात ठेवायचं आहे, शिक्षा ठीक आहे म्हणजे एज्युकेशन, सेतू म्हणजे काय तर ब्रिज. आता लक्षात घ्या इथे कोणते 3 विषय आहेत, भाषा, गणित आणि संगणकीय ज्ञान म्हणजे बेसिक कम्प्युटर नॉलेज. मग आता हे कुठे नॉर्मल ठिकाणी तर मिळतच आहे बरोबर, नॉर्मल शाळामध्ये. आता नंदुरबार हा कुठला जिल्हा आहे, आदिवासी जिल्हा आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर तिथल्या ज्या काही आश्रमशाळा आहेत तर या आश्रमशाळांमध्ये ह्या 3 विषयांचे जे काही नॉलेज आहे हे सहज आणि सोप्या पद्धतीने प्राप्त व्हावे यासाठी शिक्षा सेतू प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. सुरुवात कुठल्या वाक्याने झाली आहे, आकांक्षित जिल्हा कार्यक्रम या अंतर्गत. तर आकांक्षित जिल्हे भारतामध्ये टोटल किती आहेत तर हे कमेंट करून तुम्ही सांगाल. ठीक आहे, मी सांगणार होतो पण आता तुम्ही कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर हे किती आहे याचा एक टोटल नंबर आहे तो तुम्ही मला कमेंट करून सांगायचा आहे. नंदुरबारमध्ये ही योजना सुरू झाली आहे, शिक्षा सेतू प्रकल्प. आणि हे जे 3 विषय आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये भाषा, गणित आणि संगणकीय ज्ञान. ठीक आहे, तर तुमच्या सर्वांच्या लक्षात आलंच असेल. आपण एक क्विक रिव्हिजन सुद्धा घेणार आहोत लेक्चरच्या शेवटी फास्टमध्ये, त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत बघायचं आहे. कोणत्या विदेशातील प्रांताकडून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती समता दिन म्हणून साजरी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, इथे संत नाही तर समता पाहिजे, थोडीशी प्रिंटिंग मिस्टेक झाली आहे. समता दिन म्हणून साजरी करण्यात आली आहे. तर ब्रिटिश जो कोलंबियामधील ब्रिटिश कोलंबिया प्रांत जो आहे, हे बघा या साईडला हा जो आहे हा ब्रिटिश कोलंबिया प्रांत आहे. तर या प्रांताद्वारे बाबासाहेबांच्या जे काही आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत तर यांची जी जयंती आहे ती समता दिन म्हणून साजरी करण्यात आली होती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. तिथे तुम्हाला इथे नाही म्हणजे समजा MPSC जरी प्रश्न आला तरी इतर ज्या काही एक्झाम्स असतात छोट्या मोठ्या आपल्या कुठल्या एक्झाम असतील C किंवा D ग्रुपच्या, तर तिथे हे प्रश्न या टाईपचे येऊ शकतात. ठीक आहे, महाराष्ट्रातील स्थळांना कोणत्या स्थळांना युनेस्कोकडून तत्वतः मान्यता मिळाली आहे. तत्वतः मान्यता आणि पूर्ण मान्यता यामध्ये फरक आहे. तत्वतः मान्यता म्हणजे आता ते ऑब्झर्वेशनच्या अंडर आहेत, म्हणजे त्यांना मान्यता मिळाली आहे पण पूर्ण मान्यता नाही. ठीक आहे, म्हणजे त्याचं अजून व्यवस्थित निरीक्षण करून मग त्याला एक प्रॉपर असा दर्जा देण्यात येईल. तर अशा कुठल्या 2 स्थळ आहेत की ज्यांना तत्वतः मान्यता मिळाली, तर महाराष्ट्रातील सैनिकी स्थापत्य आणि कोकणातील कातळ शिल्पे. तर सैनिकी स्थापत्य याच्यामध्ये शिवाजी महाराजांची निगडीत जे 12 किल्ले आहेत. ठीक आहे, मग त्यामध्ये पुरंदर आहे, तोरणा आहे, सिंधुदुर्ग आहे, यांसारखे जे 12 किल्ले आहेत त्यांचा समावेश होतो. आणि जे कोकणातील कातळ शिल्पे आहेत यामधील हे लक्षात ठेवायचे, गोव्यातील जे फणसई माळ हे जे आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. ठीक आहे, बाकी महाराष्ट्रात कुठले आहेत, कशेळी, बारसू, रंडेतळी, देवी सोहळ, जांभरुण, अक्षी आणि कुडोपी हे महाराष्ट्रातील कातळ शिल्पे आहेत. आणि गोव्यातील लक्षात ठेवायचे फणसई माळ. ठीक आहे, आणि आपण युनेस्कोबद्दल जर असं बघूया, युनेस्कोचे हेडक्वार्टर कुठे लक्षात ठेवायचे सर्वांनी, पॅरिस या ठिकाणी युनेस्कोचे हेडक्वार्टर आहे. फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस. आणि 1945ला युनेस्कोची स्थापना झाली होती लंडन UK मध्ये. ठीक आहे, हे बऱ्याच जणांना माहिती नसेल, त्याचे हेडक्वार्टर माहिती असतं बऱ्याच लोकांना, पण त्याची स्थापना कुठे झाली आहे लंडनमध्ये. ठीक आहे, आता युनेस्कोचा फुल फॉर्म पण बऱ्याच एक्झाम्सला विचारला जातो. तर युनेस्कोचा फुल फॉर्म आहे द युनायटेड नेशन्स एज्युकेशनल, सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन. ह्या 3-4 गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्याचे हेडक्वार्टर पॅरिसला, स्थापना लंडनला 1945ला झाली होती आणि त्याचं जे हेडक्वार्टर कुठे ते पॅरिसला. ठीक आहे, त्याचे हेड कोण आहेत सध्या, हेड आहेत त्याचे आड्रे एजुल्यो. ठीक आहे, ओके. आपण आता बघूया नेक्स्ट अजून एक महत्त्वाची न्यूज आहे, घडामोडी आहे. महाराष्ट्रात एक नवीन समूह विद्यापीठ सुरू झालेलं आहे. ठीक आहे, समूह विद्यापीठ, आणि ते कोणतं आहे तर नो डाऊट सातारामधलं जे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलं जे विद्यापीठ आहे. ठीक आहे, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ हे सातारा येथे सुरू झालेलं विद्यापीठ आहे. ते समूह विद्यापीठ या कॅटेगरीमध्ये येतं. ठीक आहे, आता कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याशी निगडीत एक महत्त्वाची शिक्षण संस्था आहे, ती आहे रयत शिक्षण संस्था. फाउंडेड बाय कोण आहेत, फाउंडर कोण आहेत त्याचे, भाऊराव पाटील, 1919 सातारा या ठिकाणी. आता यांच्यावर प्रश्न देखील आला होता राज्यसेवा 2020 पूर्व परीक्षेमध्ये. ठीक आहे, म्हणजे त्यांचं एक नाव ऑप्शनमध्ये होतं. तर यांच्याबद्दलची जी माहिती ही तुम्हाला समाजसुधारक या आपला जो कोर्स आहे तो सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर त्याच्यामध्ये आपण सर्व समाजसुधारक कव्हर केले आहेत, त्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील हे सुद्धा आहेत, किंवा जे काही तुमच्याकडे इतर सोर्स असेल त्यामधून सुद्धा तुम्ही वाचू शकतात, पण त्यांच्याबद्दलची इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट आहे, ती वाचायला हवी. बालसंगोपन योजनेशी निगडीत ही आपली शेवटची न्यूज असणार आहे आजच्या लेक्चरमधली, आणि आपण नंतर रिव्हिजन बघणार आहोत. तर बालसंगोपन योजना काय आहे, तर बालसंगोपन योजनेअंतर्गत सहाय्यक अनुदान मिळत असतं. ठीक आहे, आणि ते कोण देतं, राज्य शासन देत असतं. तर हे 2 लोकांना देतं, म्हणजे 2 पार्टीज देतं, एक आहे पालक आणि दुसरं आहे संस्था.
तर पालकांना सुरुवातीला म्हणजे आधी 445 रुपये मिळत होते एका मुलाचं संगोपन केल्याबद्दल. ठीक आहे. तर आता त्याच्यात वाढ झाली आहे. ते होणार आहे आता 445 वरून किती झाले 1100 रुपये. ठीक आहे, लक्षात ठेवायचं किती झाले 445 वरून 1100 रुपये. हा क्वेश्चन तुमचा HRDशी निगडीत आहे. आणि जे कंबाईन करतात त्यांनी असं म्हणू नका की सर आम्हाला HRD नाही आहे. जर तुम्ही STI करत असाल तर STMSला सुद्धा असे प्रश्न येऊ शकतात. आणि जर तुम्ही PSI करत असाल तर त्यामध्ये सुद्धा मानवी हक्क नावाचा टॉपिक आहे. ठीक आहे. तर लक्षात ठेवायचे 445 वरून किती झाली आहे 1100 रुपये. आणि संस्थांना जी मदत होती आधी 75, ते 75 वरून किती झाले 125 रुपये. तर आता सरकारमार्फत एकूण टोटल किती रुपये सहाय्यक अनुदान म्हणून देण्यात येणार आहे प्रति बाल, तर ती आहे 1225 रुपये. ठीक आहे. 1100 पालकांना आणि 125 संस्थांना. तर आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबूया. तत्पूर्वी आपण एकदा पटकन क्विक रिव्हिजन घेऊयात या लेक्चरची. तर बघा, आपण सुरुवातीला सगळ्यात पहिले बघितलं कानरगाव हे 50वे अभयारण्य आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. त्याच्यानंतर उलू ॲप बघितलं आपण, महिलांना जे काही प्रसूतिगृह आहे ते स्वच्छ आणि सुरक्षित प्रसूतिगृहांची उपलब्धता करून देणारे आहे. त्यानंतर आपण बघितलं की आनंद कधी झाला आपल्या जेव्हा मागासवर्गीय आयोगाची स्थापना झाली आणि त्याचे अध्यक्ष कोण आहेत मग आनंद वसंत निरगुडे. ठीक आहे. नंतर एक माजी सैनिकांच्यासाठी एक योजना सुरू झाली आहे, त्यांना मालमत्ता करातून सूट मिळण्यासाठी. ती आहे बाळासाहेब ठाकरे माजी सैनिक सन्मान योजना. त्यानंतर शिक्षा सेतू प्रकल्प भाषा गणित संगणकीय ज्ञानासाठी नंदुरबार जिल्ह्यामध्ये. त्यानंतर कॅनडातील ब्रिटिश कोलंबिया प्रांताने आंबेडकरांची जी जयंती आहे ती समता दिन म्हणून साजरी केली आहे त्यांनी. आणि महाराष्ट्रातील 2 स्थळे कोणती आहेत, तर एक आहे सैनिकी स्थापत्य महाराष्ट्रातील जे की शिवाजी महाराजांशी निगडीत जे आपले 12 किल्ले आहेत, आणि कातळ शिल्पे त्यामध्ये कोकणातील कातळ शिल्पे, त्यामध्ये गोव्यातलं जे फणसई माळ आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे. युनेस्कोचं आपण बघितलं, जस्ट त्याचा फुल फॉर्म बघितला, हेडक्वार्टर पॅरिसमध्ये, 45 लंडन या ठिकाणी स्थापना झाली. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं की एक समूह विद्यापीठ आहे, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा येथे त्याची स्थापना करण्यात येणार आहे. ठीक आहे. मान्यता देण्यात आली, अजून ते स्थापन झाले नाहीये. आणि आपण नंतर बघितलं बाल संगोपन योजनेच्या अंतर्गत आता महाराष्ट्र शासन सहाय्यक अनुदान म्हणून 1225 रुपये देणार आहे.